घे थोडासा लेट गावा गेलाय पण गावाला गावात दिल्यानंतर रानात भटकाक जावच वाया. जून मध्ये लागलं तरी मे महिन्यात की अजून निमार लागता असा करंग ना असं आता उरलेली सोपक मे जाते. आमची सगळी टीम तयारच असा हळूहळू ओळख करून देत आहे. चला तर रानात जाऊया आता. चला माझ्याबरोबर खूप जण असत ही बघा हिला असतील आता कॅमेरा देऊन. चला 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 तिला तिला घेतोय. चल चल मग चला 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 ह्या अमिषा या सेजल ह्या अपूर्वा ती कॅमेरा देऊ असतात हा मधीच कधी तरी थोडा दिसतली त्यांची तरी पण. चला सडसडीत चला हा सांगलो. दुसरा एक मेंबर ऍड झालेला सगळ्यात मोठा मेंबर सायकल नेतात. चल सडसडीत चालले सायकल ठेवानी. चल काय जातो आपण काय करू चल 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 या लीडर आमचो बंद कर दळा. मग काय नाही एक दिवस नाही भाकरी खायचं काय नाही होणार. चल तिराग मेन आधी वाया यो असा जतीन. अरे बघ रे यो असा जतीन एका सगळ्यातले काले कोपरे सगळ्या गावाटाचे माहिती आहेत. नाही रे जतीन हो ना सगळा ना गावातला आवटातला सगळा माहिती तुका हो ना. गावली चला माळू वाया बरं का माळ. चला बिर्डीचे कवळे पानं कोणी खाल्या. भवरे गावले भवरे कोणा घेतात फिरव फिरणं तर नाही. चल नाही जमलं बघ डाळ फुटी ना डाळ फुटी म्हणतात कानात घालू आम्ही. काना कोणचे रिकामे आहेत कान तिथे रिकामे आहेत कानी हळी बघा ह्या सगळ्यांच्या ओळखीचा असताना. जतीन ये तुका घाली या माका एका उमले घालूच्या या कॅमेरा पासून लपतात एका उमले घालूच्या काय घाल घाल एका घाल अपू आपल्या करंग नाका गाव नाही करंग ना ठेव कमी सोय करतो कुड्याची पानांची कुड्याच्या पानाची द्रोण लायतो. करंग ना गावतात का नाही काय माहिती बघूया. हे शोधात चला चल रेंज गावता बरी होय सर रेंज बघू काय गो नाही ती या इंस्टाग्राम याच करांगा नाही हे माका दळा मोड तुझा करांग ना याक सुद्धा नाही याक सुद्धा हो लोकांची गाडी घेऊ याक गावला मस्त गावला एकच असो गावला तर गावला बघा दोन गावली किती गावली दोन रेल्वे चार गावली ती पण काही गाडी माता पण गावली
बघ 5 गावली. ते खाशी ना सोमती. समोर तुझ्या हा ना. हा त्याच्या वरती पण आहे तिकडे. होय होय होय. असं ती बघ ये बघ ती बघ. 3 वर्षानंतर फायनली काटाकुट्यात जाऊन इतकी करंगणा गावली. इलेल्याचा सार्थक झाला. चला लोकांचे चोरतात काय ये गोळा करा माझी ये गो आमचा फोटो काढले का तू व्हिडिओ? मी आताच काढले. भारी वाटलं आम्ही. बाजूला मी एक पाटते. मस्त येतं ना, यामा मस्त याचं पण घे पाठ. एक पाटते. आज बघ भारी आहे. एक पाटते बाजू राहा गो. यमी बघ हिडला नाहीतर उपयोग नाही. पडला भारी मग पिके पडला. ए मागा दा माका दी. बाबू आता मी ए माक बाबू मी वाटते काऊक दिलंय काय गो बाय फोटो काढ. बाजूला आता आकाट म्हणून गावतात पाडले ना त्या दातीर मारी. हो भाई आता वर दाखव असे ते आंबे. आता मी बघ तो आणल्या त्यात पडलो थया पिवळा जवळ बघा एक द्यायला लागलो आणि तिथे लागायचं ना पिकलेला आहे. हा ना चला 2 पुरे आम्हाला घर दाखव. इतक्या गावला आमका राणा दिला तर तुम्ही आरिका मातान जावचं ना फक्त तुमका शोधूची नजर होई गो असं कर. फायनली मयेकरनी काहीतरी गावला. भुणू पण आ तू बघ काय भुणू पण आ थोय असं दुसरा सेजल आणि किशा 2 मुंड्यात योग तरी पाडून दाखव. चला बघूया कोण मागत काय आंबे. चालेल मी मारेन. चला आम्हा पडा या थांबा आधी जातील. आउट पेरूचा फडा तू पण आउट. जतीन वरती सगळ्यांची नजर त्या नाही पडा. फोडलाय मरे फोडलाय तो. त्याला धुडपांनी चल पुरे आता बोल. राकेश ह्याका म्हणतात बाळाचा कातो वय तितका असा भाणी एकदम चकाचक. साबणाची गरज नाही राकेशची गरज नाही. कोणाक वयो आता घेऊन जाया मा कोणाचं दाखवतो नाही. चला या काढा हिरवी क्या होई ही बघ शोधा चल. या बघ वा बस झालं पुरे मग 4 दिसलेली. कोणता तरी कवाट आहे सर कसला माहित नाही आमका. अंडा जमिनीवर घातला जमा बहुतेक झाडाच्या डोलीतला पडला ना. नाही ढोलीत नसं कसं करून येणार आधी दाखवूया करताना आता बोलते ये ना असं फक्त हातात दिसतंय तोंडात नाही दिसायची कोणाची. आता हळूहळू पाठी येतात घेतला. आता सगळ्यांच्या लहानपणीचा आवडता खेळ त्या पारा असं करायचं. केले रे याचा 1 नंबर वाजल्या आल्या पुरे आज आहे. आमचं गाव आम्ही कोकणकर म्हणत आता एका दात दिली ऊस का मग आम्ही कोकणकर ना का नको माका
इथलं पटाक करून गेलो बारीक झालं खा बारीक झालं बारीक झाला गोया खाऊचं असता तुका तुझ्यासाठी खूप चांगलं असता सेल्फी काढू ये बारीक झालं की बारीक ऍपल तो काय किडो बिडो नाही बा म्हणून रानातलं चांगलं नसतं कसं ते चांगलं नसतं आता तुम्ही एक्झाम्पल चल व्हिडिओ काय म्हणतात का काय म्हणतात येता रानात फिरान सगळी जण घराच्या वाटेक लागलेली आहोत आधी योग्य गो ही बाई बसरड्याक बियातत काय काय कसली हे काय असतं नवीन नवीन नाही या जुना दहा का कुत्री जांभळा म्हणतात बारकी जांभळा म्हणा कुत्री जांभळा ती पण खातात बरी लागतात खातात ना बोकडा काय मग मळेकारणी कसा वाटला रानात फिरान आणि काय काय गावला तुका फिरान चाक शोधूक गेलो तर आधी गावला करंगणा गावली त्याच्याशिवाय आंबे गावले बोनस म्हणा काज गावली नाही रे ही काज घेऊन इलो आयो बरा वाटला खूप दिवसांनी सगळे पोरा गावले त्यांच्याबरोबर रानात फिराक गावला त्यामुळे खरंच मजा वाटली आणि रान बघूक मिळाला खूप दिवसांनी कोंडून ठेवल्यानंतर असा पाखराक सोडतात तसा वाटला जरा मस्त पैकी फिरानी लय दिया मनासारखी मनासारखं जाऊ त्याचं मन बरं नाही परत देव आहे अजून काय काय पाणी असा अजून काय काय असा तर करंगणा गावली तुम्ही आम्ही करंगणा खातो तुम्ही ब्लॉगला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावचे नवीन नवीन व्हिडिओ नक्की बघा